आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचे अधिकृत उमेदवार महेश सारंग यांचा पराभव करत भाजपचे बंडखोर अपक्ष उमेदवार नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट मायकल डिसोजा यांनी सावंतवाडीत लावलेले बॅनर चर्चेचा विषय ठरलाय। किंगमेकर म्हणून उल्लेख करत थेट भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या फोटोसह बॅनर झळकवल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय। मायकल डिसोजा हे कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचे सदस्य होते। ठाकरे शिवसेनेतून त्यांनी नुकताच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री नितेश राणेंच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला। मात्र जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत त्यांचा पत्ता कट करून महेश सारंग यांनी उमेदवारी खेचून आणली। त्यामुळे नुकत्याच भाजपात गेलेल्या ॲडव्होकेट डिसोजांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला। भाजप महायुतीचे उमेदवार असणाऱ्या सारंग यांचा पराभव करत ते अपक्ष म्हणून निवडून आले। या विजयाचं श्रेय त्यांनी आपले वडील फ्रान्सिस डिसोजा आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना दिलं होतं। सावंतवाडीत भाजपचे अधिकृत उमेदवार भाजपातील बंडखोरांनी पाडल्यामुळे पालकमंत्री नितेश राणेंनी देखील तीव्र संताप व्यक्त केला। यात आता मायकल डिसोजांकडून शहरात ठिकठिकाणी आभाराचे बॅनर लावण्यात आले। कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून बॅनर लावत ते थेट सावंतवाडी शहरात पोहोचले। माझ्या मागे तुम्हाला जो बॅनर दिसतोय तो बॅनर आहे नुकतेच जिल्हा परिषद मध्ये भाजपचे बंडखोर आणि अपक्ष उमेदवार मायकल डिसोजा यांचा विजयी झाल्यानंतर त्यांचा जल्लोष असेल, त्यांनी घेतलेली नावं असतील, विजयाचं श्रेय त्यांना दिलं, हे सगळं चर्चेत असताना आता पुन्हा एकदा त्यांचा बॅनर चर्चेत आलाय। ज्या कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं या सावंतवाडी शहराच्या बाजूला त्यांचा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघातनं विजयाचे आभाराचे बॅनर लावत लावत ते थेट शहरात पोहोचलेत आणि सावंतवाडी शहरात पण ठिकठिकाणी त्यांचे हे आभाराचे बॅनर पाहायला मिळतात। या बॅनरवर बघितलं तर त्यांचे वडील ख्रिस्तियन फ्रान्सिस डिसोजा यांचा प्रेरणास्थान म्हणून उल्लेख पाहायला मिळतो आणि विशेष म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांचा फोटो आहे, तो किंगमेकर म्हणून पाहायला मिळतो। त्यामुळे राजकीय वर्तुळात निश्चितच हा बॅनर चर्चेला उधाण आणणारा ठरतोय, चर्चेला पेव फोडणारा ठरतोय। एकंदरीतच पाहिलं तर कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपचे महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून महेश सारंग यांना उमेदवारी देण्यात आली होती। त्याआधीचा जर पिक्चर बघितला तर मायकल डिसोजा हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य होते, त्या पक्षामध्ये कार्यरत होते, त्या पक्षाचे तालुका प्रमुख होते। मात्र मागच्या काही महिन्यांपूर्वी त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला। परंतु जिल्हा परिषदच्या उमेदवारीच्या वेळी त्यांना उमेदवारी डावलली गेली आणि महेश सारंग उमेदवारी आपल्याकडे खेचून आणण्यात यशस्वी झाले। कोलगावातलं महेश सारंग आणि मायकल डिसोजा यांच्यातलं वैरत्व, यांच्यातली जी दुश्मनी आहे ती सर्वश्रुत आहे, जी राजकीय दुश्मनी म्हणून पाहिली जाते खरं तर त्याकडे, आणि ती सर्वश्रुत असतानाच त्यात महेश सारंग उमेदवारी आणण्यात यशस्वी झाले। मात्र अपक्ष उमेदवार असणारे मायकल डिसोजा यांनी बंडखोरी केली आणि अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला। अपक्ष उमेदवारी अर्ज ते शेवटच्या दिवशी मागे घेतील किंवा पक्षसृष्टींकडनं सांगितल्यानंतर त्यावर तोडगा निघेल असं चित्र होतं। मात्र मायकल डिसोजांनी माघार घेतली नाही, मायकल डिसोजा लढले आणि मायकल डिसोजा विजयी सुद्धा झाले। विजयी झाल्यानंतर मायकल डिसोजांनी जे विजयाचं श्रेय आहे ते भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना दिलं आणि आपले वडील फ्रान्सिस डिसोजा यांना दिलं। एवढंच नव्हे तर अपक्ष निवडून आल्यानंतर देखील रवींद्र चव्हाण असतील यांचं पोस्टर घेऊन प्रेरणास्थान म्हणून त्यांनी आपलं दैवत म्हणून त्यांचे पोस्टर्स उंचावून जल्लोष साजरा करताना ते पाहायला मिळाले। मात्र हे सगळं झाल्यानंतर दुसरीकडे पालकमंत्री नितेश राणेंची प्रतिक्रिया सुद्धा तेवढीच महत्वाची ठरली। या सगळ्यावर त्यांनी तीव्र नाराजी सुद्धा व्यक्त केलेली पाहायला मिळाली, कारण भाजपच्याच बंडखोरांनी भाजपच्याच अधिकृत उमेदवारांचा पराभव कुठेतरी केला ही गोष्ट पालकमंत्र्यांना खटकणारी पाहायला मिळाली आणि त्यांनी त्याच्यावर थेट भाष्य केलं आणि या अपक्षांवर त्यांनी ताशेरे सुद्धा ओढताना पाहायला मिळाले। स्वतः प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना सुद्धा ही गोष्ट मान्य नसेल अशा पद्धतीचं विधान हे पालकमंत्री नितेश राणे यांनी केलं आणि ते आपण सगळ्यांनीच पाहिलं। मात्र हे सगळंच असताना आता
सावंतवाडी शहरामध्ये किंवा या कोलगाव मतदारसंघाच्या बाजूला जे शहर आहे त्या शहरात ठिकठिकाणी हे बॅनर पाहायला मिळतात आणि त्या बॅनरवर उल्लेख दिसतोय तो त्यांचे वडील मायकल डिसोझांचे वडील आणि किंग मेकर म्हणून भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा. त्यामुळे या बॅनर लावण्यामागे नेमका हेतू काय आहे किंवा यावर दिसतंय की त्यांनी मतदारांचे आभार मानलेत, मात्र शहरात त्यांचे मतदार नाही आहेत. त्यामुळे शहरात नेमके त्यांनी कोणाचे आभार मानलेत हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होताना पाहायला मिळतो. तसंच हा जो बॅनर आहे तो राजकीय वर्तुळात आणि सगळ्याच नागरिकांमध्ये सुद्धा चर्चेचा बनताना पाहायला मिळतोय. शहरात लावलेल्या या बॅनरवर प्रेरणास्थान म्हणून वडिलांचा तर किंग मेकर म्हणून भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा फोटो लावण्यात आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. त्यामुळे अपक्षांमागे उभी राहिलेली अदृश्य शक्ती ही भाजप प्रदेशाध्यक्षांचीच होती का असा सवाल आता यामुळे निर्माण झालाय. विनायक गवस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.